तर आजच्या आपल्या टायटलवरून आपल्याला समजलंच असेल आजचा आपला विषय काय आहे तो. चला तर डायरेक्ट व्हिडिओला सुरुवातच करूया. आपला पहिली जी ॲक्टिव्हिटी आहे ती बघा, मी इथे अशी काही ट्रीज ड्रॉ केलेले आहेत आणि त्या ट्रीजवरती मी नंबरसुद्धा लिहिलेले आहेत. तर ते नंबरप्रमाणे मी ते काही खाली ॲपल्स कट करून ठेवलेले आहेत. तर आपण या ॲक्टिव्हिटीमध्ये मुलांना सांगायचे आहे की जे इथे हा जो नंबर लिहिलेला आहे झाडावरती, तर त्या नंबरप्रमाणे आपल्याला इथे हे जे आहेत ते ॲपल असे इथे स्टिक करायचे, चिटकवायचे आहेत. इथे आता सपोज 1 आहे तर 1 चिटकवलं, इथे 2 आहेत तर इथे मी 2 ॲपल चिटकवणार आहे, इथे 3 आहेत तर इथे 3 ॲपल मी स्टिक करणार आहे. म्हणजे मुलांना सांगायचे आहेत आपल्याला. यामुळे मुलांचं काउंटिंग आणि कलर्स आणि ट्रीज ड्रॉइंग थोडंफार माइंडमध्ये सेट होत जातं बघा. आणि ही ॲक्टिव्हिटी मुलं खूप आवडीने फार करत असतात, किंबहुना त्यांना ही ॲक्टिव्हिटी फार आवडते. ही ॲक्टिव्हिटी आपण लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते फार. तर इथे बघा, मी इथे लिहिलेलं आहे, काउंट द डिफरंट टाईप्स ऑफ इमोजीस अँड राईट द बॉक्स बिलो. तर इथे जे सॅड इमोजीस अँड हॅपी इमोजीस, स्माइली इमोजीस, इथे आपण मुलांना काउंट करायला सांगायचे. पण इथे जे बॉक्स दिलेले आहेत त्या बॉक्समध्ये त्यांना लिहायला सांगायचे. जसं बघा आता हॅपी इमोजीस किती आहेत, 1 2 3 4 5. तर मुलं इथे लिहिणार आहेत 5 अशा प्रकारे. ह्या ॲक्टिव्हिटीजमध्ये मी काही कोड लँग्वेजप्रमाणे काही हे जे ॲरोज आहेत हे ड्रॉ केलेले आहेत व त्या ॲरोजप्रमाणे मी खाली त्या ॲरोजला काही नावं पण दिलेली आहेत. तर ही जी नावं आहेत ह्या ॲरोजप्रमाणे बघून मुलांना इथे लिहायची आहेत. बघा इथे आहे हा राईट ॲरोसाठी काय आहे इथे पी. इथे आहे हा लेफ्ट ॲरोसाठी काय आहे इथे यू. इथे आहे हा कर्व ॲरो, तर कर्वसाठी आपण काय दिलेलं आहे इथे टी. तर इथे मुलं लिहिणार टी. तर ह्यापासून मुलांना जो शब्द बनतो तो मुलांना वाचायला सांगून बघा PUT ह्यापासून आपण एक शब्द बनवला आहे. तर ह्यामुळे मुलांचं जर रायटिंग थोडंसं इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते व तसंच कॉन्सन्ट्रेशनसाठी सुद्धा मुलं लक्ष घालतात त्यामध्ये. बघा इथे आपण सेकंड बघूया. इथे आहे डाऊन ॲरो. तर डाऊन ॲरोसाठी आपण काय घेतले, आपण इथे C. इथे आहे अप ॲरोसाठी आपण लिहिलं आहे A. हा पुन्हा कर्व ॲरोसाठी आपण घेतला आहे T. तर अशा प्रकारे ह्यापासून सुद्धा एक वर्ड बनला CAT कॅट. तर अशा प्रकारे ही ॲक्टिव्हिटी मुलांना करायला सांगायची. चला नेक्स्ट ॲक्टिव्हिटीमध्ये आपण बघतो इथे हे काउंटिंग करायचं मुलांना शिकणार आहेत. काउंटिंग बरोबरच मुलांनी कलरिंगसुद्धा त्यामध्ये करायचं आहे. तर बघा इथे मी कलर्स ठेवलेले आहेत व इथे कलर्सला नाव सर्कल करून त्यांना नावंसुद्धा दिलेली आहेत. जसं इथे रेड, ब्लू, ऑरेंज, ग्रीन, पिंक. ह्यामुळे मुलांना कलर्स समजण्याससुद्धा मदत होते व काउंटिंगसुद्धा करण्यास शिकतात मुलं. जसं बघा मी आता इथे दिलेलं आहे 1 + 2 म्हणजे 1 + 2 किती होतात 3. तर 3साठी आपण कोणता नंबर दिलेला आहे ऑरेंज. तर मुलांना इथे हा ऑरेंज कलर असा करायला सांगायचा आहे. म्हणजे इथे ह्याच्यामध्ये मुलं ऑरेंज कलर करतील. तर इथे आहे 4. इथे आहे 4 + 1. 4 + 1 होतात 5. तर ह्या आपल्या सर्कलमध्ये हा जो बलून आहे यामध्ये मुलांना पिंक कलर करायचा आहे. तर ही ॲक्टिव्हिटी आपल्याला समजलीच असेल. आपण पुढच्या ॲक्टिव्हिटीकडे जातो आहे. काही कमेंट असतील तर नक्की विचारा प्लीज. त्यामुळे मला पुढे काय करायचं ते जरा समजते व आयडिया येते. तर यामध्ये तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे कलर्स यूज करू शकता. जसं तुमच्याकडे कडू कलर असेल तर कडू कलर, पेन्सिल कलर, स्केच पेन तुमच्यावरती आहे ते. ही ॲक्टिव्हिटी एकदम सोपी आहे. इथे पिरॅमिडमध्ये मुलांना ट्रायंगल किती आहेत हे काउंट करून इथे लिहायला सांगायचे आहेत. एकदम इझी आहे. ही ॲक्टिव्हिटीसुद्धा एकदम सोपी आहे. जसं मी इथे डॉट्स इथे मोठ्या अक्षरामध्ये काढून कलर्स केलेत. तर ह्यामध्ये मुलांना स्टँडिंग लाईन आणि स्लीपिंग लाईन ही थोडं काढण्यास मदत होते. जसं बघा इथे दिले कनेक्ट द डॉट्स अँड मेक स्क्वेअर्स. म्हणजे ह्याच्यामध्ये सांगितलं आहे डॉट जे आहेत ते कनेक्ट करायचे आहेत, म्हणजे असं स्टँडिंग लाईन. तर त्याप्रमाणे आपल्याला त्याचा स्क्वेअर बनवायचा आहे बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे इथे मुलं जरा स्क्वेअर बनवतील व त्यांच्या स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईनसाठी थोडी हेल्प होते. तर ह्यामध्ये बघा आता पुढच्या नेक्स्ट ॲक्टिव्हिटीकडे आलो आपण. तर ह्यामध्ये लिहिले मी सर्कल द लेटर्स दॅट कम्स इन युअर नेम, राईट युअर नेम हिअर. सपोज समजा मी आता कोणाचं, तर इथे मुलांना त्यांचं नाव लिहायला सांगायचं आहे व त्यांच्या नावामध्ये जे लेटर्स येतात त्यांना सर्कल करायला सांगायचं आहे. सपोज मी आता इथे घेतलं रौनक, RAUNAK. तर रौनकमध्ये काय येतं RAUNAK अशा प्रकारे. या ॲक्टिव्हिटीमध्ये मी काही सर्कल्स ड्रॉ केलेत व त्यामध्ये काही
राऊंड्स डॉट बनवले, तर त्याप्रमाणे ज्या सर्कलमध्ये सेम डॉट्स आहेत त्या सर्कलला तिथे क्लिक करायचं आहे बघा. म्हणजे बघा इथे मी ए नाव दिलं आहे ह्या सर्कलमध्ये, तर एमध्ये किती डॉट्स आहेत, 2 डॉट्स. तर ह्या ए नावाचं इथे कुठे भेटतं आहे, हे बघा सेम पॅटर्न इथे आहे, तर मुलांना इथे ए लिहायचं आहे. बी अजून कुठे आहे का ते पण चेक करायचं आहे मुलांना. इथेसुद्धा आपण हा ए लिहितो आहे. तर अशा प्रकारे मुलांचं कॉन्सन्ट्रेशन याच्यामध्ये राहतं व त्यांना कलर्सप्रमाणे त्यांना पॅटर्न शोधण्यामध्ये कसे करायचं ते थोडी आयडिया येते. आता इथे बी आहे, तर बीचा पॅटर्न कुठे आहे बघा. बीचा पॅटर्न इथे, हा जो पॅटर्न आहे आतमध्ये जो आपण बनवला तसा सेम पॅटर्न आहे इथे. मी इथे येणार हा बी. ही ॲक्टिव्हिटी एकदम इझी आहे. सर्कल अप ॲरो जिथे जिथे आहेत त्या अप ॲरोला सर्कल करायचं. म्हणजे इथे हा अप ॲरो आहे, हा अप ॲरो आहे, इथे अप ॲरो आहे, असं मुलं याच्यामध्ये ॲरो शोधत राहतील. ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये मी काही बलून्स काढून ठेवलेत, तर त्या बलून्समध्ये नंबर्स लिहिले, तर त्या नंबर्सप्रमाणे जे मिसिंग नंबर आहेत ते मुलांना लिहायला सांगायचे आहेत. काउंटिंग राईट काउंटिंगमध्ये जसं बघा 1 2 3 4 5, तर मुलं इथे लिहिणार आहेत 2 2 3 4 5, असं मुलांना काउंट करून लिहायला सांगायचं आहे. आता ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये मी काही कलर्सचे सर्कल्स ड्रॉ करून ठेवलेले आहेत व तसेच सेम सर्कल मी इथे सेम कलरचे कट करून घेतलेले आहेत. याच्यावरून मुलांना सांगायचं इथे जो कलर दिसतोय त्या कलरवरती हा सर्कल स्टिक नेऊन ठेवायचा आहे, म्हणजे काउंट करायचं. म्हणजे मुलांना ह्याच्या नुसार त्यांना कलर्सची थोडी जाणीव होते. हा रेड आहे, हा ब्लू आहे, हा लाईट ग्रीन आहे, हा पर्पल आहे, पिंक आहे, पिंकवरती पिंक नेऊन ठेवायचं आहे, हा ग्रीन आहे, ऑरेंज, ब्लू, येल्लो, ब्राऊन, हे अशा प्रकारे. तर ह्या आहे आपली लास्ट ॲक्टिव्हिटी. तर ह्याच्यामध्ये मी काही सर्कल्स ह्याच्याप्रमाणे ड्रॉ करून ठेवले. तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, मुलांना असं ह्याच्याप्रमाणे याच्यामध्ये ॲरो काढायला सांगायचं. त्याच्यामुळे मुलांना स्टँडिंग लाईन बघा असे असे ॲरो ड्रॉ करायचे आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मुलांना स्लिपिंग लाईन, स्टँडिंग लाईन हे ड्रॉ करण्यासाठी हेल्प होते. हे असे, तर ह्या पॅटर्नप्रमाणे करायला सांगायचं. तर अशा प्रकारे आपले ॲक्टिव्हिटीज मी नेक्स्ट पार्ट 2 घेऊन येणार आहे. जर तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्कीच सांगा, म्हणजे जेणेकरून मला त्यात काही बदल करता आले तर मी नक्की करण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. थँक्यू.